नमस्कार, मी प्रज्ञा कदम आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे प्रज्ञा न्यूट्रिशन रेसिपी। आज आपण मखानापासून खूप छान स्नॅक्स बनवणार आहोत। मखानामध्ये तुम्हाला माहितीच असेल खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम अवेलेबल असतं। वेट लॉससाठी सगळ्यात बेस्ट स्नॅक्स मानलं जातं। ज्यांना डायबिटीज आहे, हार्ट पेशंट आहे, त्यांच्यासाठी तर सर्वात उत्तम प्रतीचं हे फूड मानलं जातं। खूप इझी, खूप झटपट बनणारी रेसिपी आहे, त्यामुळे घरी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। मखानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम अवेलेबल असल्या कारणाने आपले बोन्स स्ट्रॉंग होण्यासाठी खूप हेल्प होते आणि खूप छान ग्रोथ होते यांची। लहान मुलांना सुद्धा ही रेसिपी खूप आवडणारी आहे। तर चला मग ह्या रेसिपीसाठी लागणार आपण साहित्य पाहून घेऊया। 200 ग्राम मखाना घेतला आहे मी, प्लेन मखाना आहे हा। 1 टेबलस्पून ब्लॅक पेपर घेतलेला आहे, पावडर आहे ही, काळी मिरीची पावडर। 1 टेबलस्पून आपण ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे। तुमच्याकडे जे सॉल्ट अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करू शकता, पण ब्लॅक सॉल्ट सगळ्यात बेस्ट आहे यूज करायला। 1 मोठा टेबलस्पून मी गाईचं तूप घेतलेलं आहे। आता आपण साहित्य पाहून घेतलेलं आहे, आता आपण कृती पाहूया। 1 मोठा टेबलस्पून आपण तूप याच्यामध्ये घालून घेऊया। गाईचं तूप सगळ्यात बेस्ट आहे डायजेशनसाठी, त्यामुळे गाईचं तूप तुम्ही नक्की तुमच्या डेली आहारामध्ये यूज करा। तूप पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आपल्याला मखाना घालून घ्यायचा। प्लेन मखाना थोडासा नरम असतो, त्यामुळे आपण त्याला सॉटे करून घेणार थोडासा घीमध्ये। तो खायलाही फार टेस्टी लागतो। गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि हळूहळू त्याला रोस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला। आपल्या पूर्ण मखाणाला तूप व्यवस्थित लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला त्याला रोस्ट करायचं आहे। मखानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम अवेलेबल असतं, त्यामुळे आपले बोन्स पण खूप छान स्ट्रॉंग होतात आणि ग्रोथ व्हायलाही खूप मस्त मदत होते त्याला। तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित पद्धतीने सर्व मखानाला आपलं तूप लागलेलं आहे आणि अशा पद्धतीचे हलके हलके त्यांना ब्राऊन करायचेत, खूप जास्त ब्राऊन नाही करायचेत। 5 मिनटं फक्त आपल्याला त्यांना रोस्ट करायचं आहे। हे व्यवस्थित रोस्ट झाल्यानंतर आपल्याला 1 टेबलस्पून आपल्याला ब्लॅक सॉल्ट वरती स्प्रिंकल करायचे। त्याच्यानंतर एक ब्लॅक पेपर 1 टेबलस्पून आपल्याला स्प्रिंकल करून घ्यायचे। आता आपण ह्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मखाणाला तूप लावल्यामुळे मीठ आणि ब्लॅक पेपर व्यवस्थित छान पद्धतीने लागतं। खायलाही खूप टेस्टी स्नॅक्स आहे हे, एनी टाईम तुम्ही खाऊ शकता। वेट लॉससाठी सगळ्यात बेस्ट स्नॅक्स ऑप्शन आहे हा। 5 मिनटानंतर आपण गॅस ऑफ करून टाकायचं। तर अशा पद्धतीने आपला मखाना रेडी झालेला आहे। आपण गॅस ऑफ करून घेऊया। अशा पद्धतीने आपण खूप झटपट आणि खूप छान पद्धतीने एक मखानापासून रेसिपी बनवलेली आहे। खूप छान स्नॅक्स आहे, आपल्या शरीराला खूप पौष्टिक न्यूट्रिशन देण्याचा खूप छान सोर्स आहे हा। त्यामुळे ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा। कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा। ही रेसिपी रेडी झाल्यानंतर ह्याला एअरपॅक डब्यामध्ये ठेवा, म्हणजे खूप काळापर्यंत हा चांगला टिकून राहतो आणि अजिबात नरम पडत नाही। त्यामुळे नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांनाही द्या आणि तुम्ही अशा हेल्दी न्यूट्रिशन रेसिपी स्वतःही खा आणि हेल्दी राहा। अशाच नवनवीन न्यूट्रिशन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया। थँक्यू।